या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। राजापूर तालुक्यात हवेत गोळीबार करून पलायन करणाऱ्या 3 जणांना आंबोली येथील चेकपोस्टवर पोलिसांनी ताब्यात घेतले। मात्र त्यांच्याजवळ कोणत्याही प्रकारची आक्षेपार्ह वस्तू आढळून आली नसल्याचं यावेळी पोलिसांनी सांगितलं। जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात घोषणांनी दणाणून सोडत जिल्ह्यातील अखिल भारतीय मराठा समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जवाब दो आंदोलन छेडण्यात आलं। ठाकरे गटाच्या सिंधुदुर्गातील पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जाहीर झाल्या आहेत। कणकवली, देवगड, वैभववाडी, मालवणच्या जिल्हा प्रमुखपदी संदेश पारकर तर सावंतवाडी, वेंगुर्ला, दोडामार्ग, कुडाळच्या जिल्हा प्रमुखपदी संजय पडते यांची नियुक्ती झाली आहे। जिल्ह्यात बुधवारी गोकुळाष्टमी उत्साहात साजरी केली जाणार असून गुरुवारी होणाऱ्या गोपाळ काल्याला जिल्ह्यात 115 दहीहंड्या बांधल्या जाणार आहेत। सिंधुदुर्गातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय यामधील विविध समस्यांबाबत आमदार वैभव नाईकांनी महाविद्यालयाचे डीन डॉक्टर सुनीता रामानंदा यांची भेट घेत याबाबत जाब विचारला। विद्याविहार इंग्लिश स्कूलच्या प्राध्यापिका सुषमा प्रवीण मांजरेकर गोडकर यांना शिक्षक दिनी महाराष्ट्र शासनाचा सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षिका पुरस्कार मंगळवारी शिक्षक दिनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला। गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर 15 ते 18 सप्टेंबर या कालावधीत जिल्ह्यातील रेल्वे स्टेशन, बस स्थानक, चेक पोस्ट असलेल्या 18 ठिकाणी वैद्यकीय पथकं नियुक्त करण्यात आली आहेत, अशी माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सई धुरी यांनी दिली आहे। मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचं काम सिंधुदुर्गात पूर्ण झालं असलं तरी अद्याप अनेक त्रुटी राहिल्यात। याबाबत 11 सप्टेंबरला महामार्ग प्राधिकरण कार्यालयासमोर मनसेतर्फे आंदोलन छेडण्यात येणार असल्याची माहिती उपरकर यांनी दिली आहे। सावंतवाडी मोती तलाव परिसरात धूम स्टाईलनं दुचाकीस्वारानं एका महिलेच्या दुचाकीला धडक देत पलायन केलं। ही घटना कॉलेज परिसरात घडली आहे। नॉन एसी स्लीपर बस कणकवली वर्कशॉपमध्ये दाखल झाली आहे। ही गाडी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून विकसित करण्यात आली आहे। जालन्यात लाठीचार्ज झाल्यानंतर मराठा समाज आक्रमक झालाय। कणकवलीत मोर्चा काढत तहसीलदारांना निवेदन देण्यात आलंय। एसपीके कॉलेजची विद्यार्थिनी ऐश्वर्या दीपक पेंडसे ही तृतीय वर्ष कला शाखेमध्ये अर्थशास्त्र विषयात मुंबई विद्यापीठात प्रथम आली आहे। दांडेलीतील चंद्रकांत विष्णू गावडे यांच्या घराच्या अंगणात आलेल्या गवत्या सापाला सर्पमित्र महेश राऊळ यांनी नैसर्गिक अधिवासात सोडून त्याला जीवदान दिलंय। गणेशोत्सवासाठी येणाऱ्या चाकरमान्यांच्या चहा पाण्याची व्यवस्था सावंतवाडी सार्वजनिक बांधकाम विभागानं केली असून याबाबतचा स्टॉल झाराप पत्रादेवी राष्ट्रीय महामार्गावर झाराप 0 पॉइंट इथं सुरू करण्यात आलाय। मालवणातील भंडारी एसओ हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयातील गोकुळाष्टमी उत्सवानिमित्त प्रशालेचा 10वी मधील विद्यार्थी पार्थ साईनाथ मेस्त्री यानं बाल श्रीकृष्णाची साकारलेली आकर्षक रांगोळी लक्षवेधी ठरली आहे। पश्चिम घाट परिसरामध्ये आढळणारी आणि तब्बल 8 वर्षांनी एकदा फुलणारी कारवी ही फुलं वनस्पती राजापूर तालुक्याच्या वारसू भागात आढळून आली आहे। राजापूर शिक्षण प्रसारक मंडळाच्या गोडेदाते कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षक दत्तप्रसाद सिनकर यांनी या फुलं वनस्पतीचा शोध लावलाय। उपोषणाच्या 9व्या दिवशी उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावली आहे। वैद्यकीय पथकानं तपासणी केल्यानंतर याची माहिती दिली आहे। जरांगे यांना सलाईन लावण्यात आलाय। मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी उपोषणास बसलेले मनोज जरांगे पाटील यांना सरकारनं Z+ सुरक्षा द्यावी अशी मागणी सकल मराठा समाज बांधवांकडून करण्यात आली आहे। करवीर निवासींनी श्री अंबाबाई मंदिर परिसरात लवकरच अंबाबाईची आरती, मंत्रोच्चार आणि भक्ती संगीत कानी पडणार आहे। मंदिर परिसरात 80 म्युझिक पोल्स उभारले जाणार आहे। प्रसिद्ध निर्माते, दिग्दर्शक आणि अभिनेते प्रशांत दामले यांच्या आई विजया दामले यांचं वृद्धापकाळानं निधन झालंय। त्या 93 वर्षांच्या होत्या। मुंबईत झिका व्हायरसचा आणखीन एक रुग्ण सापडलाय। कुर्ल्याच्या एल वॉर्ड येथील 15 वर्षीय मुलीला झिकाची लागण झाली आहे। गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर 19 सप्टेंबरला संसदेच्या नवीन इमारतीत कामकाजाला प्रारंभ होणार आहे। मोदी सरकारनं बोलवलेल्या संसदेच्या विशेष अधिवेशनाच्या पत्रिकेची कोणतीही माहिती नसल्यानं विरोधकांमध्ये संताप आहे। त्या पार्श्वभूमीवर सोनिया गांधींनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र लिहून विशेष अधिवेशनाचा हेतू स्पष्ट करण्याची मागणी केली आहे।
नासानं चंद्रावर भारताच्या चांद्रयान-3 लँडिंग साईटची छायाचित्र प्रसिद्ध केली आहे. ही छायाचित्र नासाच्या लुनर रिकॉग्निसेन्स ऑर्बिटरनं 27 ऑगस्टला घेतली आहे. आता नासानं इंस्टाग्रामवर कॅसिनीने 12 लाख किलोमीटर अंतरावरून टिपलेली शनीचे छायाचित्र शेअर केलंय. या छायाचित्रात शुक्र, मंगळ दिसतोय, तसेच अगदी छोट्या बिंदूप्रमाणे पृथ्वी आणि चंद्रही दिसतोय. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार. अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.